उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची 40वी विधिमंडळ वार्षिक बैठक म्हणजेच वार्षिक सर्वसाधारण सभा आज उरोस येथील शरद कृषी भवनमध्ये संपन्न झाली। यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी अनेक डिजिटल व्यवहार, उद्योग चालना, विकास संस्था सक्षमीकरण यावर अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या। पाहूयात। आपल्या जिल्ह्यातला सामान्य शेतकरी मजबूत झाला पाहिजे यासाठी जिल्हा बँक, खरेदी विक्री संघ आणि त्या ठिकाणच्या विकास सहकारी संस्था किंवा दुग्ध सहकारी संस्था या सगळ्यांच्या माध्यमातून आपण एकत्रितपणे या पुढच्या काळामध्ये एक मोठं चळवळ उभारू अशा आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण मदत कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो। रोजगार निर्मितीच्या बाबतीमध्ये सुद्धा या जिल्ह्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सिंधू उद्योग सहयोग केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी याच्या गेल्या वर्षी आपण पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमाची मान्यता मिळवलेली होती। या वर्षी आपण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाची सुद्धा मान्यता मिळवली आणि त्याच्याच बरोबर सीजीटी एमएससी ही जी क्रेडिट गॅरंटी प्रोग्राम जो आहे त्याची सुद्धा मान्यता या ठिकाणी आता नजीकच्या काळामध्ये जिल्हा बँकेला मिळते। म्हणजे नॅशनलाइज बँकांकडे ज्या ज्या केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या योजना होत्या त्या सगळ्या प्रकारच्या योजना या पुढच्या काळामध्ये आपल्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहेत आणि म्हणून या जिल्ह्यातल्या नवीन उद्योजकांना याचा निश्चितपणे फायदा होतोय। वर्षभरामध्ये जर आपण बघितलं तर जवळपास 262 नवीन छोट्या मोठ्या उद्योजकांनी त्या ठिकाणी नवीन व्यवसाय या योजनांच्या माध्यमातून जिल्हा बँकेच्या माध्यमातून सुरू केले आणि जवळपास 16,40,00,000 रुपयाचं कर्ज वितरण आपण या योजनांच्या माध्यमातून वर्षभरात केलेलं आहे। या आर्थिक वर्षामध्ये आमचा प्रयत्न आहे की साधारणतः 50 कोटी रुपयाचं कर्ज वितरण हे या नव उद्योजकांना आपल्या जिल्ह्यातल्या करावं आणि त्याच्या माध्यमातून रोजगार निर्मितीचा प्रयत्न या जिल्ह्यामध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता अर्ज यायला लागलेले आहेत, नवीन उद्योजक तयार होण्यासाठी पुढे यायला लागलेले आहेत। याच्यामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचा सहभाग या पुढच्या काळामध्ये असावा आणि हे सगळं करत असताना जिल्ह्यामध्ये अबोली रिक्षा सारखी म्हणजे पिंक रिक्षा यासारखी योजना राबवण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न केला। त्याच्यामध्ये आतापर्यंत 3 महिला पुढे आल्या, त्यांचे रिक्षा सुद्धा या ठिकाणी आले आणि त्यांना कर्ज वितरण आपण कमी व्याजदराने दीर्घ मुदतीचं करतो। अजून सुद्धा जिल्ह्याभरातल्या ज्या ज्या नवीन महिलांना या ठिकाणी हा व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांनी पुढे यावं अशा प्रकारचं या निमित्ताने आवाहन करतो आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये सुद्धा आपण हे सगळ्या अनेक योजना या जिल्हा बँकेच्या माध्यमातून राबवतो। दुधाळ जनावरांच्या बाबतीमध्ये आणि दूध उत्पादनाच्या बाबतीमध्ये मी गेल्या वर्षीच आपल्याला सांगितलेलं होतं की आमचा 4 वर्षाचा संकल्प 1 लाख लिटर प्रतिदिन दूध उत्पादनाचा आणि त्या दृष्टिकोनातून फक्त आपण हे जाहीर करून थांबलो नाही तर त्याच्यासाठी ज्या ज्या योजना आणणं आवश्यक होतं त्या सगळ्या आणल्या। याच्यामध्ये जिल्हा परिषद, गोकुळ, भगीरथ प्रतिष्ठान, राज्य शासन या सगळ्यांची मदत घेतली। कधी नव्हे ते वेगळ्या प्रकारचे एमओयू आपण बनवले आणि त्या एमओयूच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये उच्च दर्जाचे गोठे निर्माण करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून केलं आणि हे गोठे तयार करूनच थांबलो नाही तर त्याच्याबरोबर आता चारा निर्मिती असेल, त्यांची पाण्याची व्यवस्था असेल आणि त्याचबरोबर डॉक्टरची निर्मिती असेल म्हणजे एआय वर्करची निर्मिती असेल। याच्यामध्ये जवळपास आता 50-60 नवीन एआय वर्कर या वर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत होतील म्हणजे की प्रथमोपचारासाठी सुद्धा जनावरांच्या आपली व्यवस्था या ठिकाणी आपण निर्माण करतोय आणि त्याचा फायदा असा झाला की या आर्थिक वर्षामध्ये जवळपास 6.5 कोटी रुपयाचं कर्ज वितरण या जिल्हा आणि राज्याबाहेरच्या दुधाळ जनावरांच्या खरेदीसाठी झालं आणि जवळपास 921 जनावरं या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन आलेली आहेत। या आर्थिक वर्षामध्ये आमचा संकल्प आहे की 15 कोटी रुपयाचं कर्ज वितरण आणि जवळपास 1,500 नवीन जनावरं
आपल्या जिल्ह्यामध्ये यावीत आणि त्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये एक रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी आणि त्या दृष्टिकोनातून अनेक शेतकरी आज पुढे येत आहेत ही एक समाधानाची बाब आहे. विकास सहकारी संस्थांनी सुद्धा या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं. दूध संकलन केंद्र सुरू करू शकता, खाद्य विक्रीची सेंटर सुरू करू शकता, त्याचबरोबर चारा विक्रीची सेंटर्स आपण सुरू करू शकता. या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुद्धा आपण यापुढच्या काळामध्ये सहभागी व्हावं. जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून सुद्धा ज्या काही शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी परवाच एक बैठक झाली. पुढच्या महिन्याभरामध्ये त्यांचे सुद्धा प्रश्न निकाली निघतील आणि त्या पुढच्या काळामध्ये जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून सुद्धा या जिल्ह्यातल्या दुग्ध व्यवसाय वाढीसाठी आपण प्रयत्न करतो आहोत आणि जिल्हा दुग्ध संघ सुद्धा मजबूत करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करतो आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांची सहकार्य आणि साथ या निमित्ताने आम्ही अपेक्षा करतो. आणि हे करत असताना जिल्ह्यामध्ये वराह पालनसारखी योजना आपण आणली, त्याला कर्ज पुरवठा आपण करतोय आणि त्याच्यामुळे आज जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे खास करून गोवा राज्याच्या जवळच्या पट्ट्यामध्ये त्या तालुक्यांमध्ये वराह पालनाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये आज वाढतोय. कुक्कुट पालन असेल, शेळी पालन असेल किंवा अन्य शेतीपूरक व्यवसाय असतील याच्यामध्ये सुद्धा आज जिल्हा बँकेने पतपुरवठा केल्यामुळे ते व्यवसाय आज जिल्ह्यामध्ये वाढत आहेत. त्याची आकडेवारी सुद्धा वेळोवेळी आपल्याकडे वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. आणि हे जे काही आम्ही केलं ते जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाच्या वतीने मी आज आपल्या समोर मांडलं आहे. परंतु पुढच्या वर्षभरामधले सुद्धा काही संकल्प आम्ही आपल्या समोर घेऊन येतो की ज्याच्यामधला पहिला संकल्प आहे की साधारणतः 6,000 कोटी रुपयाच्या ठेवी आपण त्या ठिकाणी जमा करायच्या आहे. 3,000 कोटी रुपयाच्या ठेवी आणि 6,000 कोटी रुपयाचा व्यवसाय अशा प्रकारचा टप्पा त्या ठिकाणी 31 मार्च अखेर आम्ही गाठण्याचा प्रयत्न करतो. जिल्हा बँकेचं पूर्ण प्रशासन आणि संचालक मंडळ आम्ही त्याच्या प्रकारचं नियोजन केलंय आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सुद्धा या सगळ्या मोहिमेसाठी आपला हातभार लागेल. आणि हे करत असताना छोटे व्यावसायिक असतील, महिला गट असतील यांना व्यवसायासाठी मायक्रो फायनान्सची व्यवस्था या पुढच्या काळामध्ये आपण आणतो. मगाशी बोलताना काही एक मुद्दा राहून गेला की आपले जे पिग्मी एजंट आहे त्या पिग्मी एजंटला सुद्धा आता आपण मायक्रो एटीएम पुरवलेले आहे. त्यामुळे कुठेही जरी रस्त्यात जरी तुम्हाला पिग्मी एजंट आपला दिसला आणि तुमच्याकडे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचं कार्ड असेल आणि तुम्हाला कॅश आवश्यक असेल तर तुम्ही त्या मायक्रो एटीएम वर जर कॅश स्वॅप केला तर कार्ड स्वॅप केल्यानंतर तुम्हाला आवश्यक ती कॅश त्या पिग्मी एजंट कडनं तात्काळ मिळेल. म्हणजे तुम्हाला कुठल्याही मायक्रो एटीएम मध्ये जायची गरज नाही किंवा कुठल्याही शाखेमध्ये जाण्याची आवश्यकता भासणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.